नमस्कार मंडळी, माझं नाव भूषण आणि मराठी गार्डनर या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत। आज आपण होम गार्डनिंगचा 6वा एपिसोड करत आहोत। तर तुम्ही पहिले 5 एपिसोड बघितले नसाल तर या व्हिडिओची शेवटी एंड स्क्रीनला एक प्लेलिस्ट दिली आहे, तुम्ही ही व्हिडिओ संपल्यानंतर ती प्लेलिस्ट पाहू शकता। तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तांदळाचा वापर करून एक पॉवरफुल फर्टिलायझर कसं बनवायचं ते पाहणार आहोत। याचा वापर आपण गार्डन मधील किंवा बाल्कनीतील झाडांवर केला तर ती झाडे टवटवीत राहण्यास मदत होईल। आपण स्टेप बाय स्टेप बघूया कसं बनवायचं ते फर्टिलायझर। हे फर्टिलायझर बनवण्यासाठी आपल्याला शिजवलेल्या तांदळाचे पाणी म्हणजेच पेजेचे पाणी लागणार आहे। ते कसे बनवायचे ते आपण बघूया। त्यासाठी तुम्ही कोणत्याही प्रकारचे तांदूळ वापरू शकता। उकडे तांदूळ हे थोडे जास्त पोषक असतात, त्यामुळे मी ते वापरले आहे। प्रथम आपण एकीकडे गॅसवर पाणी गरम करत ठेवले आहे व तोवर आपण दुसरीकडे तांदूळ धुवून घेत आहोत। कोकणामध्ये भाताचे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते, त्यामुळे कोकणामध्ये पेज ही सर्रास केली जाते। तसेच पेज ही आजारी व्यक्तींना दिली जाते, कारण ती पचण्यासाठी एक हलकी असते। आता हे स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ आपण त्या उकळत असलेल्या पाण्यामध्ये घालत आहोत। आपण जी रोज पेस्ट करत असतो त्यामध्ये आपण मीठ घालत असतो, पण आता आपल्याला हे फर्टिलायझर बनवण्यासाठी यामध्ये मीठ घालायचे नाही आहे। 8 ते 10 मिनिटांनंतर अशा प्रकारे पेस्ट तयार होईल। त्यानंतर तयार झालेले पेजेचे पाणी आपण गाळणीच्या सहाय्याने एका भांड्यामध्ये गाळून घेऊ। त्यामध्ये एकही शीत राहणार नाही याची आपण खबरदारी घेतली पाहिजे। आता हे गाळून घेतलेले पाणी आपण थंड होण्यासाठी त्याच भांड्यामध्ये 1 तास ठेवत आहोत। एक तासानंतर ते पाणी थंड होईल। त्यानंतर ते पाणी आपण एका ग्लासमध्ये भरून त्याला एक झाकण लावून ते आपण 2 दिवस ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश येत नाही अशा ठिकाणी आपण ठेवू। असे केल्यामुळे हे पाणी आहे ते आंबेल, त्यामुळे त्या पाण्यामध्ये असे काही घटक निर्माण होतील जे झाडाच्या वाढीसाठी उपयुक्त आहेत। तांदळामध्ये स्टार्च हे मोठ्या प्रमाणात असते व जेव्हा आपण हे तांदळाचे पाणी आंबवतो त्यावेळी त्यामध्ये काही विटॅमिन्स, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम यासारखे झाडाला आवश्यक असलेले घटक निर्माण होत असतात। जर हे पाणी आपण झाडाला डायल्यूट करून वापरले तर हे पोषक घटक झाडाला मिळतात। तसेच या पाण्यामध्ये मातीला आवश्यक असलेले काही बॅक्टेरिया तयार होत असतात। ते मातीमधील असलेले हानिकारक कीटकांचे नाश करतात। तसेच सेंद्रिय घटकांचे लवकर विघटन करून झाडाला पोषक असे वातावरण निर्माण करतात। 2 दिवसानंतर हे तयार झालेले आंबील आपण पाण्यामध्ये मिसळून ते डायल्यूट करून घेत आहोत। त्यासाठी आपण चमच्याचा वापर करून ते ढवळून त्यामध्ये एकही भाताचे शीत राहिले नाही याची पहिली खात्री करून त्यानंतर 10 भाग पाण्यामध्ये 1 भाग आंबील असे प्रमाण वापरून ते तयार झालेले आंबील आपण पाण्यामध्ये घालत आहोत। हे अशा प्रकारे तयार झालेले मिश्रण तुम्ही आठवड्यातून एकदा असे तुमच्या झाडांना घालू शकता। हे ऑर्गॅनिक असल्या कारणामुळे तुम्ही हे कोणत्याही झाडांना घालू शकता आणि तुमची बाग फुलवू शकता। तर तुम्ही अशा प्रकारे NPK युक्त असे फर्टिलायझर तुमच्या घरी अगदी कमी खर्चामध्ये बनवू शकता। तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते मला खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा। व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि तसेच शेअर करा। तसेच भविष्यात असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये। तोपर्यंत Subscribe now and press the bell icon. Never miss an update.